गुड मॉर्निंग स्टुडंट्स. आवाज चेक करा जरा, मला सांगा फक्त आवाज येतोय का? येतोय सर. ओके. स्क्रीन दिसतेय? स्क्रीनवर काय दिसतंय मला सांगा फक्त. रिलेशन बिटवीन दिसतंय ना? हो, दिसते दिसते. ओके. So yesterday we started one of the complicated chapter in chemistry, that is electrochemistry. मुद्दामून हा शेवटला चॅप्टर ठेवलेला होता. तर त्याच्यातल्या ज्या बेसिक कॉन्सेप्ट्स आहेत ते आपण बघितले. व्हॉट इज मीन बाय इलेक्ट्रोलाइट, व्हॉट इज मीन बाय टाइप्स ऑफ कंडक्शन, मेटॅलिक कंडक्शन. शक्यतो याच्यावरती प्रश्न बोर्डाला विचारत नाहीत, लक्षात घ्या. बोर्डाला याच्यावरती प्रश्न विचारत नाहीत. आता कशावर प्रश्न विचारतात त्यावेळेस मी सांगेन. हे सगळ्या ज्या बेसिक कॉन्सेप्ट्स आहेत ते तुम्हाला 8वी 9वी 10वी पासून शिकलेलं आहे तुम्ही. इलेक्ट्रोलाइट कशाला म्हणायचं, त्याच्यानंतर स्ट्रॉंग इलेक्ट्रोलाइट, वीक इलेक्ट्रोलाइट, ह्या कॉन्सेप्ट्स आपण आता इन द आयोनिक इक्विलिब्रिया चॅप्टर वी ऑलरेडी लर्न. हे तर काढूनच टाकलेले, त्याच्यामुळे याचा काही प्रश्न नाहीये. इथून परीक्षेला येणार आहे, लक्षात घ्या. कंडक्टिव्हिटी के, कंडक्टिव्हिटी के, आपण त्याचं युनिट पण काल बघितलं. ह्या सगळ्या गोष्टी रोज घरी गेलं की म्हणजे रिपीट करायचंय, वाचायचंय, घरातून लिहून काढायचंय. सगळ्या नोट्स जरी दिलेल्या असल्या तरी हे लिहिल्याशिवाय लक्षात राहणार नाही, लक्षात घ्या. 10 वेळा आम्ही लिहिलेलं आहे, त्याच्यामुळे रायटिंग इज मस्ट. कारण या युनिट्स मध्ये कन्फ्युजन होतं. कंडक्टिव्हिटी, व्हॉट इज कंडक्टिव्हिटी, मोलर कंडक्टिव्हिटीचं युनिट काय, लक्षात घ्या. मोलर कंडक्टिव्हिटी इज डिनोटेड विथ लॅम्बडा आणि कंडक्टिव्हिटी इज डिनोटेड विथ के. त्या दोन्हीची युनिट्स वेगळी आहेत. मोलर कंडक्टिव्हिटीचं युनिट वेगळे. आणि मोलर कंडक्टिव्हिटी म्हणजे काय आणि कंडक्टिव्हिटी म्हणजे काय ते आपण इथं बघणार आहे आता. रिलेशन, सी, relation between K and lambda. K is conductivity and lambda is molar conductivity, where K is electrical conductance of 1 cm cube of solution. See the difference between conductivity and molar conductivity. Conductivity means electrical conductance of 1 cm cube of solution. ज्यावेळेस इलेक्ट्रिक करंट आपण 1 cm क्यूब सोल्युशन मधनं पास करतो त्याला म्हणायचं कंडक्टिव्हिटी. And molar conductivity means what? It is the electrical conductance of 1 mole of electrolyte. See, हा फरक लक्षात घ्या. म्हणजे molar conductivity means the electrical conductance of 1 mole of electrolyte in a given volume, in a given volume of solution. म्हणजे तिथं 1 mole of electrolyte असतो, त्याला आपण molar conductivity म्हणतो. त्याचं रिलेशन फक्त दिलेलं लक्षात घ्या. डायरेक्टली मी रिलेशनवर येतो. ह्या सगळ्या गोष्टी डिटेलमध्ये एक्सप्लेन केलेले. हे काही परीक्षेच्या दृष्टीने तुम्हाला महत्वाचं नाहीये. डायरेक्ट रिलेशन मी सांगतो. सी द रिलेशन बिटवीन दिस लॅम्बडा अँड के. लॅम्बडा इज इक्वल टू 1000 के, 1000 into conductivity divided by C. C is nothing but the concentration of the solution. So remember this relation. Lambda is equal to 1000 K. K is nothing but molar conductivity divided by C. C is nothing but the concentration. हे आपल्याला न्यूमरिकल सॉल्व करायला लागणार आहे. हे कसं आलं ते इथे फक्त दिलेले आहेत व्हॅल्यूज. ते काही इम्पॉर्टंट नाहीये, लक्षात घ्या. जर तुम्हाला वाचायचं असेल तर तुम्ही वाचा, समजेल, काही अवघड नाहीये. बट रिलेशन हे महत्वाचे. डायरेक्ट मी रिलेशन देणार होतो, पण हे कसं आलं त्याच्या स्टेप्स इथे दिलेले आहेत. So the relation between K and lambda is equal to 1000 K divided by C, where K is conductivity, lambda is molar conductivity and C is concentration of the solution. त्याचंच हे न्यूमरिकल आहे. सगळ्या व्हॅल्यूज दिलेल्या आहेत. ते 1-2 मिनिटात सोडून आपण बघूया. The molar conductivity of 0.05 molar barium chloride at 25 degrees is this value is given. This is the value of molar conductivity. What is its conductivity विचारलं.
म्हणजे आपल्याला काय इथं माहिती आहे बघा, कॉन्सन्ट्रेशन इज नोन, then molar conductivity is known. So we have to use this relation, lambda is equal to 1000 K into C. Conductivity विचारली, so K is equal to K, ह्या बाजूला आपण ठेवूया this lambda into C. हे C इकडे मल्टिप्लाय केले, लॅम्बडा इंटू C डिवाइड बाय 100, सॉरी 1000. सगळ्या व्हॅल्यूज एक 2 मार्काचं न्यूमरिकल आहे. 1 मार्क तुम्हाला फॉर्म्युलासाठी आणि 1 मार्क व्हॅल्यूज पुट करायच्या आणि कॅल्क्युलेशन करायचं. म्हणजे एवढं जरी तुम्ही नुसतं फॉर्म्युला जरी लिहिलं तरी 1 मार्क मिळेल. लक्षात घ्या, आपण व्हॅल्यूज पुट करावे लागतील, फॉर्म्युला प्लस व्हॅल्यूज, तरच तुम्हाला मार्क मिळतात. त्याचे सगळ्या व्हॅल्यूज दिलेल्या आहेत तिथे बघा. लॅम्बडाची व्हॅल्यू दिलेली, लॅम्बडा इज 223, मोलर कंडक्टिव्हिटी इज गिवन, त्याचं युनिट ॲज इट इज आहे, कन्व्हर्जन काय करायचं नाहीये. सी कॉन्सन्ट्रेशन दिले मोल्स पर लिटर and divided by 1000 cm cube per liter. याचं आता बघा, तुम्ही म्हणाल हे 1000 cm क्यूब लिटर कुठून आलं, तर ते इथं आहे बघा, 1000 cm क्यूब लिटर. ते युनिट शेवटी तुम्हाला युनिट लिहिण्यासाठी लिहिलेलं आहे, किंवा हे जरी नाही लिहिलं तरी चालतं, पण तुम्हाला शेवटी याचं जे युनिट कॅल्क्युलेट करायचं आहे ना, त्याच्यासाठी आपण हे लिहिले. म्हणजे हे कॅन्सल होईल ना इथं. तर बघा काय काय कॅन्सल झालेले. ओहम इनवर्स ॲज इट इज आहे, त्याच्यानंतर मोल इनवर्स, एक मिनिट, 223 ओहम इनवर्स आहे इथं. याचं मल्टिप्लिकेशन केले, ओहम इनवर्स मोल्स पर लिटर कुठं गेलं. हा, हे सीएम क्यूब वरती गेल्यानंतर मायनस होईल, म्हणजे हे 2 आणि हे 1 सीएम क्यूब राहील, सीएम राहील बरोबर. म्हणजे आणि हे लिटर लिटर कॅन्सल झाले, त्याच्यानंतर हे मोल मोल कॅन्सल झाले, म्हणजे युनिट राहिले ओहम इनवर्स आणि सेंटीमीटर इनवर्स. हे कसं आलं लक्षात घ्या, कारण हे सेंटीमीटर डिवायडेड, हे वरती गेल्यानंतर काय होईल, तर -3 होईल. हे -3 आणि हे 2 कॅन्सल होईल, म्हणजे 1 सीएम इनवर्स राहील. सो द युनिट इज ओहम इनवर्स सेंटीमीटर इनवर्स, म्हणजे पर ओहम पर सेंटीमीटर हे कंडक्टिव्हिटीचं युनिट आहे, लक्षात घ्या. तर हे 2 मार्काला असे न्यूमरिकल विचारतात, त्याच्यासाठी हा फॉर्म्युला माहित पाहिजे. किंवा हे रिलेशन पण विचारतील, राईट द रिलेशन बिटवीन कंडक्टिव्हिटी अँड मोलर कंडक्टिव्हिटी, 1 मार्कासाठी. म्हणजे in section A there are 2 questions, MCQs, 10 MCQs are there and 8 one answer questions are there. Titha in that question this relation can be asked, write the relation between conductivity and molar conductivity. So don't lose your marks, remember these very simple questions. The next point is variation of conductivity with concentration. म्हणजे कंडक्टिव्हिटी आणि कॉन्सन्ट्रेशनचं काय रिलेशन आहे, कॉन्सन्ट्रेशन बदललं तर कंडक्टिव्हिटीवर काय इफेक्ट होतो, ते we will discuss in this point. So before discussing this variation of conductivity, you must know what is mean by conductivity and what is mean by molar conductivity. Again and again I am repeating these points. Molar conductivity is different and conductivity is different. So again it is given here, the electrolytic conductivity, it is the electrical conductance of all the ions present in 1 cm cube of solution. When you calculate the electrical conductance of all the ions present in 1 cm cube of solution, that is called as conductivity. And molar conductivity means what? Molar conductivity is the electrical conductance generated by all the ions in 1 mole of the electrolyte. ज्यावेळेस 1 मोल ऑफ इलेक्ट्रोलाइट आपण घेतो आणि त्याच्यातली जी कंडक्टिव्हिटी काढतो, दॅट इज कॉल्ड एज मोलर कंडक्टिव्हिटी. अँड ओनली कंडक्टिव्हिटी मीन्स इलेक्ट्रिकल कंडक्टन्स ऑफ ऑल द आयन्स प्रेझेंट इन 1 cm cube of solution. 1 cm cube of solution. Now we have to check the effect of dilution. कॉन्सन्ट्रेशनचा इफेक्ट याच्यावर कंडक्टिव्हिटीवर काय होतो बघायचे.
So on dilution, what will happen? The number of ions will be increases. डायल्युशन नंतर काय होतं की नंबर ऑफ आयन्स वाढतात कारण त्याचं डिग्री ऑफ डिसोसिएशन वाढतं. सो डिग्री ऑफ डिसोसिएशन increases, so the total number of ions will be increases. But this total number of ions हे जे वाढलेले आहेत, it is not proportion of dilution. डायल्युशनच्या proportion मध्ये नसतात हे. So actually the number of ions per unit volume actually decreases. आता ही जे सेंटेन्स आहे ते खूप महत्वाचे, लक्षात घ्या. तुम्ही म्हणाल ऑन डायल्युशन नंबर ऑफ आयन्स इन्क्रीज, इट इज करेक्ट. डिग्री ऑफ डिसोसिएशन इन्क्रीज, डिग्री ऑफ डिसोसिएशन वाढल्यामुळं नंबर ऑफ आयन्स वाढतात. पण हे जे वाढलेले नंबर ऑफ आयन्स आहेत, दीज आर नॉट प्रपोर्शन ऑफ डायल्युशन. डायल्युशनच्या प्रपोर्शन मध्ये नाहीत इन्क्रीज होत. म्हणजे ऍक्च्युली काय होतं, ऍक्च्युली द नंबर ऑफ आयन्स पर युनिट व्हॉल्यूम ऑफ द सोल्युशन डिक्रीज होतं. हे तुम्हाला समजण्यासाठी दोन पॉइंट्स टाकलेले आहेत मी. ऍक्च्युली हे आपल्याला इम्पॉर्टंट आहे. डिक्रीजेस कंडक्टिव्हिटी डिक्रीजेस विथ डिक्रीज इन कॉन्सन्ट्रेशन ऑफ द सोल्युशन. हे मला डायरेक्ट रिलेशन द्यायचं होतं, बट ते कसं आलेलं आहे त्याच्यासाठी हे दोन तुम्हाला पॉइंट्स एक्सप्लेन केले. म्हणजे तुम्हाला जर परीक्षेला असा क्वेश्चन विचारला, व्हॉट इज द इफेक्ट ऑफ कॉन्सन्ट्रेशन ऑन कंडक्टिव्हिटी, तर तुम्हाला असंच लिहायचंय तिथं, कंडक्टिव्हिटी डिक्रीजेस विथ डिक्रीज इन कॉन्सन्ट्रेशन ऑफ द सोल्युशन. अँड आय एम कमिंग टू द मोलर कंडक्टिव्हिटी. मोलर कंडक्टिव्हिटी इन्क्रीजेस विथ डिक्रीज इन कॉन्सन्ट्रेशन ड्यू टू डायल्युशन. हे दोन रिलेशन्स लक्षात ठेवा. म्हणजे कंडक्टिव्हिटी डिक्रीज होते कॉन्सन्ट्रेशन डिक्रीज झालं की, पण त्याच्या विरुद्ध हे, कारण मोलर कंडक्टिव्हिटी आणि कंडक्टिव्हिटी तुम्ही हे रिलेशन बघून घ्या इथं, हो का. लॅम्बडा इज इक्वल टू के डिवाइड बाय सी. जर कॉन्सन्ट्रेशन कमी झालं तर हा लॅम्बडा वाढतो, म्हणजे मोलर कंडक्टिव्हिटी वाढते, लक्षात घ्या. पण हा के कमी होतो, कॉन्सन्ट्रेशन कमी झालं की के कमी होतो. बट मोलर कंडक्टिव्हिटी इन्क्रीजेस विथ डिक्रीज इन कॉन्सन्ट्रेशन. ह्या दोन रिलेशन महत्वाचे आहेत, ह्या दोन गोष्टी, हे आणि हे कसं आलं त्याच्यासाठी हे दिलेलं आहे सगळं. तर ह्या दोन गोष्टी लक्षात ठेवा. कंडक्टिव्हिटी डिक्रीजेस, कॉन्सन्ट्रेशन डिक्रीजेस. मोलर कंडक्टिव्हिटी इन्क्रीजेस व्हेन कॉन्सन्ट्रेशन डिक्रीजेस. त्याच्यानंतर व्हेरिएशन ऑफ मोलर कंडक्टिव्हिटी विथ कॉन्सन्ट्रेशन ऑफ स्ट्रॉंग अँड वीक इलेक्ट्रोलाइट. स्ट्रॉंग आणि वीक इलेक्ट्रोलाइट मध्ये काय होतं ते आपण बघू. So strong electrolyte, already you know this term. Strong electrolyte means which dissociates completely in the aqueous solution. It is called as strong electrolyte. The molar conductivity of the solution of strong electrolyte increases rapidly with dilution. दोन्हीला सेमच आहे. स्ट्रॉंग इलेक्ट्रोलाइटची कंडक्टिव्हिटी पण इन्क्रीज होते आणि वीक इलेक्ट्रोलाइटची कंडक्टिव्हिटी पण इन्क्रीज होते. इकडे बघा. पण बाकीच्या गोष्टी आपल्याला कशा कशा बदलतात बघायचे. आता बघा, मोलर कंडक्टिव्हिटी अप्रोचेस द लिमिटिंग व्हॅल्यू. लिमिटिंग व्हॅल्यू म्हणजे मॅक्सिमम व्हॅल्यू असते, लक्षात घ्या. लिमिटिंग व्हॅल्यू फॉर 0.001 मोलर और 0.0001 मोलर सोल्युशन. इट अप्रोचेस द लिमिटिंग व्हॅल्यू. ही लिमिटिंग व्हॅल्यू म्हणजे मॅक्सिमम व्हॅल्यू असते, त्याच्यानंतर मोलर कंडक्टिव्हिटीवर काही इफेक्ट होत नाही. म्हणजे ही जी व्हॅल्यू आहे 0.001 मोलर और 0.001 मोलर सोल्युशन, द डायल्युशन हॅज नो इफेक्ट ऑन मोलर कंडक्टिव्हिटी आफ्टर. म्हणजे त्याच्यानंतर, म्हणजे ह्या व्हॅल्यू नंतर मोलर कंडक्टिव्हिटीवर काही परिणाम होत नाही. म्हणजे ही मॅक्सिमम व्हॅल्यू आहे, लक्षात घ्या. लिमिटिंग व्हॅल्यू, इट इज द मॅक्सिमम व्हॅल्यू. इथे दिलेलं आहे, द मॅक्सिमम लिमिटिंग व्हॅल्यू फॉर द मोलर कंडक्टिव्हिटी इज द मोलर कंडक्टिव्हिटी ॲज झिरो कॉन्सन्ट्रेशन. Zero concentration, or another word is used for that, at infinite dilution. Infinite dilution म्हणजे खूप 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 डायल्यूट सोल्युशन केलं म्हणजे ज्यावेळेस त्याचं कॉन्सन्ट्रेशन असतं झिरो. That is called as a lambda zero. Lambda zero means molar conductivity at zero concentration, or it is also called as infinite dilution. लक्षात घ्या, लॅम्बडा झिरो हा नवीन कॉन्सेप्ट आपण आणलाय. लॅम्बडा झिरो, इट इज नथिंग बट molar conductivity at zero concentration, or it is also called as molar conductivity at
इन्फिनाइट डायल्युशन म्हणजे अशी व्हॅल्यू की त्याच्यानंतर मोलर कंडक्टिव्हिटी बदलत नाही, त्याला लिमिटिंग व्हॅल्यू आपण म्हणतो. लॅम्बडा 0 इट इज द मॅक्सिमम लिमिटिंग व्हॅल्यू, म्हणजे त्याच्यानंतर मोलर कंडक्टिव्हिटीची व्हॅल्यू बदलत नाही. सो तेच परत इथं एक्सप्लेन केले. जर झिरो कॉन्सन्ट्रेशन ऑर इट इज ऑल्सो कॉल्ड एज इन्फिनाइट डायल्युशन मीन्स the solution is so dilute that further dilution does not increase the molar conductivity. म्हणजे ते सोल्युशन एवढं डायल्यूट झालेलं असतं, एवढं डायल्यूट झालेलं असतं की त्याच्यानंतर मोलर कंडक्टिव्हिटीवर त्याचा काहीही परिणाम होत नाही. अशा स्टेजला आपण काय म्हणतो, मोलर कंडक्टिव्हिटी ऍट झिरो कॉन्सन्ट्रेशन ऑर ऍट इन्फिनाइट डायल्युशन. ही व्हॅल्यू इथं बघा, लॅम्बडा 0 ही व्हॅल्यू दाखवलेली, ही मॅक्सिमम लिमिटिंग व्हॅल्यू. आता कोलर्स नावाचा एक सायंटिस्ट होता, त्यांनी खूप एक्सपेरिमेंट केली. कोलर्स प्रोनाऊन्सिएशन तुम्ही याचं तुमच्या पद्धतीने करा. काही कोलार्श असं करतात, काही कोलर्स असं करतात. सो दिस इज द नेम ऑफ द सायंटिस्ट कोलार्श. कोलार्श नावाच्या माणसाने खूप एक्सपेरिमेंट केली, खूप, आणि एक रिलेशन शोधून काढलं त्यांनी. ही done many experiments and show that molar conductivity of strong electrolytes varies linearly with square root of the concentration. म्हणजे त्यांनी खूप एक्सपेरिमेंट करून हे ग्राफ डेव्हलप केलाय. दिस ग्राफ इज मोलर कंडक्टिव्हिटी ऑफ दिस लॅम्बडा वर्सेस स्क्वेअर रूट ऑफ दिस सी. सी इज नथिंग बट कॉन्सन्ट्रेशन. हे तुम्ही म्हणाल हे कसं आलं, तर हे त्याच्यासाठी कोलर्स एक्सपेरिमेंट आपल्याला शिकावं लागेल, बट दिस इज बियॉन्ड युअर टेक्स्टबुक. इन MSc फिजिकल केमिस्ट्री दिस एक्सपेरिमेंट इज गिवन, Kolar's experiment, but we are not interested in that experiment in detail. Only this relation is important. Kolar's gives the relation of molar conductivity of the strong electrolyte varies linearly. Strong electrolyte, see, only strong electrolyte varies linearly. In this graph it is shown. Graph is linear. This graph is linear of the strong electrolyte. हा ग्राफ बघा, इथं लिनियर आहे. Lambda versus square root of C. This graph is linear for strong electrolyte. I am talking about the strong electrolyte. This graph is linear, where this A is constant and this lambda versus C is linear. So this is for strong electrolyte, means the graph of lambda versus cube root of C is linear. आता वीक इलेक्ट्रोलाइट मध्ये काय होतं बघा, वीक इलेक्ट्रोलाइटचं पण कॉन्सन्ट्रेशन आपण ऑन डायल्युशन काय होतं, द मोलर कंडक्टिव्हिटी also increases rapidly on dilution. This is the limiting value. Limiting value means maximum value. After that, molar conductivity does not affected. आता आपण इकडे बघू. हा, for weak electrolytes the graph of lambda versus square root of C is not linear. In this graph clearly we can see this is a lambda, this is a square root of C. Graph बघा कसा आहे, हा linear नाही, it is curved. This graph is curved. त्याच्यामुळे काय होतं की आपल्याला मोलर कंडक्टिव्हिटीची व्हॅल्यू काढता येत नाही. So the lambda 0 value, lambda 0, it is the molar conductivity at 0 concentration. Strong electrolyte ची व्हॅल्यू आपण काढू शकतो. हे एक्स्ट्रापोल्युशन ऑफ लिनियर पार्ट ऑफ दिस. एक्स्ट्रापोल्युशन म्हणजे काय करायचं की हा जो लिनियर पार्ट आहे शेवटचा, हा असा कर्व करायचा. हा कर्व करून आपण त्याची व्हॅल्यू काढू शकतो. कशाची? याची मोलर कंडक्टिव्हिटी ऑफ 0 कॉन्सन्ट्रेशन. स्ट्रॉंग इलेक्ट्रोलाइटची काढू शकतो. बट in case of weak electrolyte, it is not, extrapolation is not possible because this curve is sorry, the graph is not linear, it is curved. त्याच्यामुळे ती व्हॅल्यू आपण काढू शकत नाही वीक इलेक्ट्रोलाइट मध्ये. द डेल्टा 0 व्हॅल्यू ऑफ वीक इलेक्ट्रोलाइट cannot be determined by extrapolation of this curve because this curve is not linear. मग आपल्याला आता व्हॅल्यू कशी काढायची? वीक इलेक्ट्रोलाइटची जर डेल्टा 0 व्हॅल्यू काढायची असेल तर आपल्याला हा कोलार्स लॉ काय बघावं लागेल. बाय युझिंग दिस कोलार्स लॉ वी कॅन कॅल्क्युलेट द
लॅम्बडा 0 व्हॅल्यूज ऑफ वीक इलेक्ट्रोलाइट. लक्षात घ्या. तर आपण त्या ग्राफनी फक्त स्ट्रॉंग इलेक्ट्रोलाइटच्याच व्हॅल्यू काढू शकतो, वीक इलेक्ट्रोलाइटची व्हॅल्यू काढू शकत नाही. त्याच्यासाठी यू मस्ट नो द कोलर्स लॉ. मग त्याच्यासाठी कोलर्स नावाच्या सायंटिस्टनी एक लॉ दिलेला आहे, स्टेटमेंट दिलेला आहे. त्याच्या बाय युजिंग दॅट कोलर्स लॉ वी कॅन कॅल्क्युलेट द लॅम्बडा 0 व्हॅल्यूज ऑफ वीक इलेक्ट्रोलाइट. असा पण क्वेश्चन विचारतील, वाय वी कॅनॉट डिटरमाइन द व्हॅल्यूज ऑफ वीक इलेक्ट्रोलाइट, लॅम्बडा 0 व्हॅल्यूज ऑफ वीक इलेक्ट्रोलाइट्स. तर त्याचा आन्सर काय लिहिणार सांगा बरं मला. एनीवन? Why we cannot determine the values of this molar conductivity at zero concentration means delta zero values by of weak electrolyte. असा जर तुम्हाला क्वेश्चन विचारला बोर्डाला 1 मार्काला, तर त्याचे आन्सर काय लिहिणार? एनीवन कॅन टेल मी. येते का कोणाला आन्सर? एनीवन? असा प्रश्न विचारू शकतील बरं का. लक्षात घ्या, दिस इज ऍप्लिकेशन बेस्ड. म्हणजे हे तुम्हाला ह्या ग्राफ समजलाय का नाही त्याचा क्वेश्चन आहे हा. त्याचं एकच आन्सर आहे, लक्षात घ्या. एक्स्ट्रापोलेशन कॅन बी डन in case of strong electrolyte and this extrapolation cannot be done in case of weak electrolyte because the graph is not linear. जर linear graph असेल तरच आपल्याला तो एक्सटेंड करता येतो, त्याला एक्स्ट्रापोलेशन म्हणतात. आणि जर ग्राफ कर्व असेल तर तो आपल्याला काढता येत नाही, म्हणून त्याची व्हॅल्यू काढता येत नाही. लक्षात घ्या. हे मुलं अक्षरशः सोडून देतात. ही म्हणजे हे स्ट्रॉंग इलेक्ट्रोलाइटचं काय आहे, वीक इलेक्ट्रोलाइटचं काय आहे, हे खूप सोपं आहे, फक्त समजायला पाहिजे. याच्यावरती असाच प्रश्न येतो. बाकी काय हे तुम्हाला ग्राफ वगैरे काढायला विचारणार नाहीत. हा ग्राफ प्लॉट करा लॅम्बडा वर्सेस डेल्टा सी. दिस क्वेश्चन इज नॉट आस्क्ड फॉर द बोर्ड एक्झाम. ओनली द क्वेश्चन विल बी आस्क्ड व्हाय वी cannot determine the values lambda 0 values of weak electrolyte by this graph. तर हा ग्राफ ज्यावेळेस तुम्ही बघाल, समजला असेल, वाचला असेल तरच त्याचे आन्सर लिहिता येईल, नाहीतर तुम्हाला आन्सर लिहिता येणार नाही. लक्षात घ्या. सो दिस इज ऍप्लिकेशन बेस्ड क्वेश्चन. नाव वी विल डिस्कस दिस कोलर्स लॉ. कोलर्स नावाच्या सायंटिस्टनी स्टडी केलेला आहे. लक्षात घ्या, मोलर कंडक्टिव्हिटीचा खूप मोठा स्टडी आहे, खूप. त्याचं एक पुस्तक आहे कोलर्स लॉवर. तर ते तुम्ही ज्यावेळेस पीजी कराल त्यावेळेस तुम्हाला कळेल. सो व्हॉट इज दिस लॉ? वी विल डिस्कस द स्टेटमेंट कोलर्स लॉ ऑफ इंडिपेंडंट मायग्रेशन ऑफ आयन्स. इंडिपेंडंट मायग्रेशन ऑफ आयन्स म्हणजे त्याच्या स्टेट वरच्या हेडिंग मध्येच त्याचा आन्सर आहे बघा. हा कसला लॉ आहे? कोलर्स लॉ ऑफ इंडिपेंडंट मायग्रेशन ऑफ आयन्स. म्हणजे याच्यामध्ये आयन्स असणार आहेत आणि ते इंडिपेंडंटली मायग्रेट होतात, म्हणजे एकामेकांवर डिपेंड नाहीये. सो वी विल डिस्कस द स्टेटमेंट फर्स्ट. स्टेटमेंट काय सांगते बघा, कोलर्स लॉ. At infinite dilution means the concentration will be zero. That is infinite dilution. That is called as infinite dilution or zero concentration. At infinite dilution काय होतं बघा, each ion migrates independently. Each ion migrates independently of its co-ion. जर तिथं ते 2 आयन असतील किंवा 1 किंवा 2 आयन असतील तर each ion migrates independently means प्रत्येक आयन हा इंडिपेंडेंटली मायग्रेट होतो and makes its own contribution to the total molar conductivity. आणि त्याचं स्वतःचं कॉन्ट्रीब्युशन तो टोटल मोलर कंडक्टिव्हिटी मध्ये पार्टिसिपेट करतो. लक्षात घ्या. सो once again I am repeating this statement. At infinite dilution, हे कधी होतं? when the dilution is infinite at zero concentration, त्यालाच आपण लॅम्बडा 0 म्हणतो. So at infinite dilution काय होतं? each ion migrates independently of its co-ion and make its own contribution to the total molar conductivity of an electrolyte irrespective of the nature of other ion. म्हणजे दुसऱ्या आयनचं नेचर काय आहे ते पहिल्या आयनला काही घेणं देणं नाहीये. तेच म्हणजे स्वतः तो इंडिपेंडेंटली मायग्रेट होतो आणि त्याचं स्वतःचं कॉन्ट्रीब्युशन टोटल मोलर कंडक्टिव्हिटी मध्ये देतो.
हे ते स्टेटमेंट रिलेशन शोधून काढले बाय दिस कोलर्स. म्हणजे हे मॅथमॅटिकली कसं लिहिले बघा, एक्सप्लेन खूप सोपं आहे. आता इच आयन म्हणजे दोन आयन असतात, एक कॅटायन असतो एक अनायन असतो. द लॉ इम्प्लाइज दॅट बोथ कॅटायन्स अँड अनायन्स, म्हणजे cations having the positive charge, anions having the negative charge contribute to the molar conductivity. Total molar conductivity मध्ये हे दोन्ही पण असणार आहेत at zero concentration. झिरो कॉन्सन्ट्रेशन हे खूप महत्वाचं आहे, कारण ह्या सगळ्या गोष्टी आपण करतोय त्या ऍट झिरो कॉन्सन्ट्रेशन, त्यालाच दुसरा वर्ड आहे इन्फिनाइट डायल्युशन. Thus lambda zero is what? Molar conductivity at zero concentration or infinite dilution of an electrolyte, it is given. So lambda 0 is given n plus lambda 0 plus n minus lambda 0 minus of the cation that of anion. आता हे रिलेशन त्यांनी शोधून काढले. Kohlers gives this relation. Now this n plus is the number of moles of cations, n minus is the number of moles of anions, lambda 0 plus it is the molar conductivity of cation, and lambda 0 minus it is the molar conductivity of anion. म्हणजे हा लॉ सॅटिस्फाय झाला का आपण बघूया. इथे बघा, हा each ion migrates independently, means cation migrates independently and anion also migrate independently and gives its contribution to the total molar conductivity. इथे बघा, जर तुम्ही clearly it is seen there is addition of this lambda 0 of cation and lambda 0 of anion. See, this addition is there. So both cation and anion contributes to the molar conductivity at zero dilution or at infinite infinite dilution or zero concentration. तर हे रिलेशन दिले, हे रिलेशन लॉ विचारतात. कोलर्स एक्सप्लेन द कोलर्स लॉ ऑफ इंडिपेंडंट मायग्रेशन ऑफ आयन्स, असं स्टेटमेंट तुम्ही स्टेटमेंट लिहायचं आणि हे रिलेशन लिहायचं. लक्षात घ्या, रिलेशन खूप सोपं आहे. एन काय आहे? एन प्लस number of moles of cations, plus means anions, and this n minus is the number of moles of anions. Lambda 0 molar conductivity cation ची and lambda 0 minus ही molar conductivity anion ची, आणि दोन्हीचे ऍडिशन मिळून आपल्याला मिळती मोलर कंडक्टिव्हिटी. So that is called as total molar conductivity, that is lambda 0. तर मला वाटतं हा लॉ समजायला काही अडचण नाहीये. खूप वेळा परीक्षेला विचारलेला आहे, याला IMP करून ठेवा. दिस कोलर्स लॉ, इट इज व्हेरी IMP फॉर 2 marks. 1 mark फॉर स्टेटमेंट अँड फॉर एक्सप्लेनेशन 1 mark. एक्सप्लेनेशन वी हॅव टू गिव्ह इन युअर ओन वर्ड्स, तुमच्या वर्ड्स मध्ये हे एक्सप्लेनेशन तुम्ही लिहायचे. आता ऍप्लिकेशन्स बघूया. ऍप्लिकेशन्स खूप महत्वाचं आहे, कारण आपल्याला ग्राफ वरून मोलर कंडक्टिव्हिटी हे जी काढता येत नाही वीक इलेक्ट्रोलाइटची. आपण बघितलं ग्राफ वरून आपल्याला लॅम्बडा 0 व्हॅल्यू वीक इलेक्ट्रोलाइटची काढता येत नाही. मग ती कशी काढायची? बाय युजिंग दिस लॉ. कोलर्स लॉ वरून आपल्याला काढता येते. जर स्ट्रॉंग इलेक्ट्रोलाइटची व्हॅल्यू माहित असेल तर वीक इलेक्ट्रोलाइटची काढता येते. त्याचे 2 ऍप्लिकेशन आहे. नंबर 1 ऍप्लिकेशन इज it is used to calculate molar conductivity of an electrolyte at zero concentration. This is the first use of Kohlers theory or Kohlers law. It is used to calculate molar conductivity of an electrolyte at zero concentration, or it is also called as infinite dilution. Means we can calculate this lambda 0 values. Lambda 0, one example is given, lambda 0 KCl is equal to lambda 0 K plus cation and lambda 0 anion. ह्याच्या व्हॅल्यू आपण काढू शकतो ऍट लॅम्बडा 0 आपल्या इलेक्ट्रोलाइटच्या, कारण त्याचं आपल्याला हे माहिती आहे. लॉ ऑलरेडी स्टडी, इंडिपेंडंट मायग्रेशन ऑफ आयन्स, इच कॅटायन अँड anion मायग्रेट्स इंडिपेंडेंटली. त्याच्यानंतर सेकंड यूज आहे, ऑलरेडी आय डिस्कस दिस यूज, लॅम्बडा 0 व्हॅल्यूज ऑफ वीक इलेक्ट्रोलाइट्स. वीक इलेक्ट्रोलाइटचे व्हॅल्यूज आपण काढू शकतो बाय युजिंग स्ट्रॉंग इलेक्ट्रोलाइट्स. सो एक्झाम्पल इज गिवन, लॅम्बडा 0 ऑफ acetic acid. Acetic acid is a weak electrolyte, can be calculated by knowing those strong. HCl is strong electrolyte, NaCl is strong electrolyte, CS3CONA, sodium acetate is also the strong electrolyte. So
By knowing these values, HCl, NaCl, and sodium acetate, we can calculate the value of acetic acid. It is explained here. Lambda 0 of HCl plus lambda 0 of sodium acetate minus lambda 0 of NaCl. आता हे वेगळं करून लिहिले. लॅम्बडा 0 HCl म्हणजे काय, लॅम्बडा 0 H प्लस प्लस लॅम्बडा 0 Cl मायनस अकॉर्डिंग टू द कोलर्स लॉ, प्लस लॅम्बडा 0 CH3CO मायनस प्लस लॅम्बडा 0 Na प्लस, याचं आपण कॅटायन ऍनायन सेपरेशन केलं, मायनस लॅम्बडा 0 Na प्लस लॅम्बडा 0 Cl मायनस. आता याच्यामध्ये काय काय कट होतं बघा, लॅम्बडा 0 Cl मायनस कॅन्सल होईल, Na प्लस कॅन्सल होईल, हे Cl मायनस कॅन्सल होईल, काय राहिलं H प्लस आणि हे CH3CO राहिलं. सो लॅम्बडा 0 H प्लस आणि लॅम्बडा 0 CH3CO मायनस म्हणजे हे दोन्हीची ऍडिशन म्हणून काय झालं, लॅम्बडा 0 CH3COH. सो आपल्याला जे पाहिजे होतं ते मिळालं. लॅम्बडा 0 ऑफ ऍसिटिक ऍसिड वी कॅन कॅल्क्युलेट. सो लॅम्बडा 0 ऑफ दिस CH3COH इज इक्वल टू लॅम्बडा 0 HCl प्लस लॅम्बडा 0 सोडियम ऍसिटेट मायनस लॅम्बडा 0 NaCl. हे म्हणजे याची व्हॅल्यू आपण काढू शकतो. कोण हा वीक इलेक्ट्रोलाइट आहे, वीक इलेक्ट्रोलाइटची व्हॅल्यू आपण स्ट्रॉंग इलेक्ट्रोलाइट वरून काढू शकतो. हे सेकंड त्याचं ऍप्लिकेशन आहे, कोलर्स लॉचे ऍप्लिकेशन. लक्षात घ्या, 2 मार्काला विचारतील. तर हे एक्सप्लेन एक्झाम्पल द्यायची काही गरज नाहीये, फक्त तुम्हाला हे स्टेटमेंट लिहायचं. इट इज यूज टू कॅल्क्युलेट मोलर कंडक्टिव्हिटी ऑफ एन इलेक्ट्रोलाइट ॲट 0 कॉन्सन्ट्रेशन अँड it is also useful to calculate lambda 0 values of the weak electrolyte from strong electrolyte. तर हे 2 ऍप्लिकेशन्स लक्षात ठेवा. त्याच्यानंतर पुढचं रिलेशन आहे, हे न्यूमरिकल साठी लागतं. रिलेशन बिटवीन मोलर कंडक्टिव्हिटी अँड डिग्री ऑफ डिसोसिएशन ऑफ वीक इलेक्ट्रोलाइट. Alpha is degree of dissociation of weak electrolyte. It is given lambda C divided by lambda 0, where C is the concentration and lambda 0 is the molar conductivity of 0 concentration. हे रिलेशन लक्षात ठेवा, न्यूमरिकलला लागतं. हे 1 मार्काला विचारतील. दिस रिलेशन कॅन बी आस्क्ड फॉर 1 मार्क. Alpha is the degree of dissociation of weak electrolyte. It is the ratio of molar conductivity. It is the ratio of molar conductivity of weak electrolyte at concentration C. Both are molar conductivity because it is a lambda. Molar conductivity at concentration C and molar conductivity at 0 dilution or infinite dilution or 0 concentration. त्याचंच हे न्यूमरिकल इथे दिले. सी व्हॅल्यूज पुट करायचे आणि आन्सर काढायचे. तर ते हे घरी तुम्ही बघा, हे काय मी सांगत नाही. हे रिलेशन फक्त लक्षात ठेवा 1 मार्काला. त्याच्यानंतर हे त्याच्यावरचेच प्रॉब्लेम आहेत आपल्या याचे, कोलर्स लॉचे प्रॉब्लेम येते. कोलर्स लॉ हे बघा, कोलर्स लॉचे प्रॉब्लेम खूप सोपे आहे, घरी सोडून बघा. हा, हे मी एक्सप्लेन करतो आणि इथं थांबतो, कारण हे आपल्याला इथपर्यंत संपवायचं होतं मला आज. कंडक्टिव्हिटी कशी मेजर करायची, मेजरमेंट ऑफ कंडक्टिव्हिटी. So for the measurement of conductivity, it can be measured by using resistance measurement by Wheatstone bridge. आता हे Wheatstone bridge फिजिक्सचा कॉन्सेप्ट आहे, लक्षात घ्या. फिजिक्स मध्ये तुम्हाला झाले का नाही माहित नाही, त्याचं एक प्रॅक्टिकल पण आहे Wheatstone bridgeचं. पण केमिस्ट्री मध्ये आपल्याला काय करायचंय की रेजिस्टन्स मेजर करायचं आहे बाय Wheatstone bridge. त्याच्यासाठी पहिल्यांदा कंडक्टिव्हिटी सेल इज इम्पॉर्टंट. व्हॉट इज मीन बाय कंडक्टिव्हिटी सेल, आय विल एक्सप्लेन. Then this cell constant is also required, and then we will move to the Wheatstone bridge. So what is mean by conductivity cell, I will explain. See, the conductivity cell consists of glass tube with 2 platinum plates. See, this is a conductivity cell. This is a glass tube having the 2 platinum. This is 1 platinum plate. This is the second platinum plate. These 2 platinum plates are coated with thin layer of platinum black. खालचे दिसतात ना platinum. See, the name is also given. These platinum plates. And this is an entire glass tube. This glass tube is called as conductivity cell. This cell is dipped in a solution. See, this is we can clearly see this is a beaker, and the solution is taken in the beaker. So
this conductivity cell, it is dipped in a solution whose resistance is to be measured. ज्या सोल्युशनचं रेजिस्टन्स आपल्याला मोजायचंय त्याच्यामध्ये हा सेल टाकायचा आणि हा सेल कनेक्ट केलेला असतो विस्टोन ब्रिजला. इकडे बघा ह्या डायग्राम मध्ये दाखवलंय. म्हणजे विस्टोन ब्रिज आपण याला कनेक्ट केल्याशिवाय आपल्याला रेजिस्टन्स मोजता येत नाही. म्हणजे हे ॲपरेटस कसं असतं बघा, याच्यामध्ये कंडक्टिव्हिटी सेल आहे. कंडक्टिव्हिटी सेल आपण डिप केलेला आहे त्या सोल्युशन मध्ये की ज्याचं आपल्याला रेजिस्टन्स मोजायचे आणि हे जोडलेलं असतं विस्टोन ब्रिजला. मग विस्टोन ब्रिजला आपण ते जोडलं की आपल्याला डायरेक्ट त्या ह्याला रिडिंग मिळतं. त्याला आपण काय कनेक्ट केलेलं असते, व्होल्टमीटर कनेक्ट केलेलं असतं, तिथे डायरेक्ट रिडिंग मिळतं आपल्याला. हा एक्सपेरिमेंट तुम्ही मला वाटतं फिजिक्समध्ये केलेला असेल किंवा आता आहे का नाही मला माहित नाहीये, बट ओल्ड सिलेबसमध्ये हे होतं प्रॅक्टिकलला. पण आता प्रॅक्टिकलच झालेलं नाहीयेत. पण मी तुम्हाला एक्सप्लेन करतो विस्टोन ब्रिज काय आहे. हे परीक्षेला विचारत नाहीये, बट यू मस्ट नो हाऊ टू कॅल्क्युलेट द रेजिस्टन्स. तर कंडक्टिव्हिटी सेल कळायला असेल मला वाटतं. कंडक्टिव्हिटी सेल म्हणजे खूप सोपं, इट इज अ डिव्हाइस आहे. हा डिव्हाइस, इट ग्लास ट्यूब इज देअर, देन 2 platinum plates. These platinum plates are coated with platinum black and it is inserted dipped into the solution whose resistance is to be measured. तर सेल कॉन्स्टंट आपल्याला माहित लागतो ते कॅल्क्युलेट करण्यासाठी. यू मस्ट नो द सेल कॉन्स्टंट. आता सेल कॉन्स्टंट हे परीक्षेला विचारतात. व्हॉट इज मीन बाय सेल कॉन्स्टंट? सेल कॉन्स्टंट, इट इज द रेशो ऑफ एल डिवाइडेड बाय ए. नाउ व्हॉट इज दिस एल? इट इज द रेशो ऑफ सेपरेशन बिटवीन 2 इलेक्ट्रोड्स. हे जे डिस्टन्स आहे, 2 इलेक्ट्रोड सेपरेट केलेले डिस्टन्स आहे, दॅट इज कॉल्ड एज एल. अँड इट इज डिवाइडेड बाय द एरिया ऑफ क्रॉस सेक्शन ऑफ द इलेक्ट्रोड. एरिया ऑफ द क्रॉस सेक्शन ऑफ द इलेक्ट्रोड, इट इज कॉल्ड एज सेल कॉन्स्टंट. म्हणजे सेल कॉन्स्टंटची डेफिनेशन पण विचारतात. सेल कॉन्स्टंट एल डिवाइड बाय ए, वेअर एल इज द लेंथ बिटवीन 2 इलेक्ट्रोड्स. याच्यातलं अंतर, 2 इलेक्ट्रोड्स मधलं अंतर, आणि डिवाइडेड बाय ए. ए इज नथिंग बट इट इज द क्रॉस सेक्शन एरिया ऑफ द इलेक्ट्रोड. सो सेल कॉन्स्टंट युनिट एसआय युनिट दिलेलं आहे. लेंथ याचं युनिट आहे मीटर आणि एचं युनिट आहे मीटर स्क्वेअर. म्हणजे हे असं वरती गेल्यानंतर काय होईल, याचं मीटर -1 म्हणजे पर मीटर. लक्षात घ्या, युनिट कधीच पाठ करायचं नाही, मी तुम्हाला सांगितलंय. याचं लक्षात ठेवायचं. लेंथचं युनिट काय असतं, याचं युनिट मीटर, एचं एरियाचं मीटर स्क्वेअर. म्हणजे मीटर मीटर कॅन्सल होईल, खाली 1 मीटर राहिलं आणि ते म्हणजे पर मीटर असं लिहू शकतो. आणि पर मीटर इट इज कॅन बी रिटर्न मीटर रेस टू -1. कन्व्हिनियंटली आपण त्याला सेंटीमीटर मायनस मध्ये पण जनरली आपण सेंटीमीटर मायनस म्हणतो. आणि एसआय युनिट मध्ये पर मीटर और पर सेंटीमीटर, जनरली पर सेंटीमीटर आपण लिहितो. इन केस ऑफ एसआय इट इज पर मीटर. आता कंडक्टिव्हिटी कशी काढायची बघा. कंडक्टिव्हिटी इथं फॉर्म्युला दिलाय. कंडक्टिव्हिटी K इज इक्वल टू 1 डिवाइड बाय आय इंटू एल डिवाइड बाय ए. आता एल डिवाइड बाय ए म्हणजे काय, सेल कॉन्स्टंट. लक्षात घ्या, हे सेल कॉन्स्टंट आणि डिवाइडेड बाय आर. म्हणजे के ची व्हॅल्यू काय झाली, के इज इक्वल टू एल डिवाइड बाय ए. आपल्याला माहित झालं एल डिवाइड बाय ए काय झालं, आत्ताच आपण बघितलं, सेल कॉन्स्टंट. म्हणजे एल डिवाइड बाय ए सेल कॉन्स्टंट डिवाइडेड बाय आर. आर माहिती आहे, रेजिस्टन्स आहे. म्हणजे आपण आता काय काय काढू शकतो, आपल्याला के काढायचं जर असेल तर आपल्याला काय माहित पाहिजे, रेजिस्टन्स माहित पाहिजे आणि सेल कॉन्स्टंट माहित पाहिजे. सेल कॉन्स्टंट आपण काढला. आता सेल कॉन्स्टंट कसा काढायचा, लेंथ डिवाइड बाय ए. सो के इज इक्वल टू सेल कॉन्स्टंट डिवाइड बाय आर. ह्या फॉर्म्युल्याने आपण के काढू शकतो. लक्षात घ्या, के काढायला काय काय माहित पाहिजे, सेल कॉन्स्टंट आणि रेजिस्टन्स माहित पाहिजे. आता रेजिस्टन्स कसा कॅल्क्युलेट करायचा, तर त्याच्यासाठी विस्टोन ब्रिज माहित पाहिजे.